वाईट बाहेर होते. बोटीचं नाव काय? माहित नाही माहिती. कोण मालक कोण? मुझ्यावर हां, हे लाईट फिशिंग करताय ना तुम्ही, त्याला परमिशन आहे? हा माहित नाही हो. हां, हो माहित नाही. मग कशी घातली लाईट? नाव काय शेटचं? मुझ्यावर पूर्ण नाव सांग. मुझ्यावर बोलतो. चावल मुझ्यावर. परमिशन काढली आहे लाईट फिशिंगची? का माहित नाही मला.